Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये सुद्धा या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँक पहिला मान आम्हाला मिळाला या वर्षी की आमच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून आणि नवीन उद्योग व्यवसाय उभे होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक प्रामाणिक आणि नियोजनबद्ध अशा प्रकारचा कार्यक्रम हाती घेतला आहे. आणि यासाठी आदरणीय राणे साहेबांचं मार्गदर्शन असतील, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही या जिल्हा बँकेची घोडदौड या महाराष्ट्रामध्ये मानाच्या स्थानावर आम्ही नेऊन ठेवण्यासाठी प्रयत्न करतो. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये, या यशस्वी वाटचालीमध्ये खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेच्या सगळ्या ठेवीदारांचा, सगळ्या कर्जदारांचा आणि सगळ्या हितचिंतकांचा मोठा मोलाचा वाटा आहे असं मी मानतो. आणि म्हणून एक सहकारातला कार्यकर्ता म्हणून या निमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगतो की ज्या पद्धतीने आपण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास टाकलात आणि राणे साहेबांनी आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हा बँकेमध्ये संचालक मंडळ निवडून आल्यानंतर माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्यावर जो विश्वास टाकला, निश्चितपणे मी आपल्याला सांगू इच्छितो की हा विश्वास सार्थकी लावून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्रामध्ये करण्याचं प्रामाणिक काम आम्ही सगळेजण करू. कारण राणे साहेबांनी ज्या पद्धतीने या सिंधुदुर्गच्या विकासाचं स्वप्न बघितलं, मग या जिल्ह्यामध्ये आपल्याला विमानतळ झालं पाहिजे, या जिल्ह्यामध्ये सीवर्ड आला पाहिजे, या जिल्ह्यामध्ये बंदर विकसित झाली पाहिजे, या जिल्ह्यामध्ये 5 स्टार हॉटेल्स आली पाहिजेत, उच्च दर्जाचा हायवे तयार झाला पाहिजे. आणि या सगळ्या पायाभूत सुविधांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या प्रत्येकाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि तशा पद्धतीने मग MIDCचा विकास असेल, या ठिकाणी तिलारी मधलं पाणी चिपी विमानतळापर्यंत नेण्याचा संकल्प असेल, आणि या अशा प्रकारची अनेक स्वप्न या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीमध्ये राणे साहेबांनी पाहिली आणि ती सत्यात उतरण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला. आणि ती म्हणून आता अनेक त्याच्यातली स्वप्न आज सत्यात उतरताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आज राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या जिल्हावासियांच्या वतीने, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या वतीने मी राणे साहेबांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.